ही ग्रे हाऊंड जातीची कुत्र्याची पिलं मला कालच आशिष सावंतजी कोल्हापूर इचलकरंजी यांच्याकडनं आलेली आहे जळगावला आणि अतिशय चांगल्या पेडिग्रीची ही अशी पिलं आमच्या फार्मवर राखणीसाठी म्हणून ही मी घेतलेली आहेत। ही ब्लॅक कलरची फिमेल आहे आणि हा ब्रिंडल कलरचा जो आहे तो ग्रे हाऊंडचा नर आहे। अतिशय चांगल्या ब्लड लाईनची ही पिलं आम्हाला आशिष सावंत यांनी दिली आहे, तर त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार। धन्यवाद।